ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. सावंतवाडीतील जगन्नाथराव भोसले उद्यानात मधल्या सुट्टीच्या काळात विश्रांती घेत असलेल्या महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना आपल्या धर्माची शिकवण देणाऱ्या मिशनरींना हिंदू संघटनांच्या आक्रमक पवित्रानंतर पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलं. सावंतवाडी पोलीस ठाण्यात त्यांची चौकशी सुरू असून हे मिशनरी गोवा राज्यातील असल्याचं प्रथमदर्शनी निदर्शनास आलं. गेले 8 दिवस हे प्रकार सुरू आहेत. उद्यानात हा प्रकार सुरू असताना एका महाविद्यालयीन युवकानं बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना फोन केला, तसेच या प्रकाराचं छायाचित्रण करायला सुरुवात केली. बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना थांबवलं असता आपण विद्यार्थ्यांना धर्माची शिकवण देत होतो असं त्यांनी सांगितलं. या प्रकारानंतर पोलिसांना पाचारण करीत त्यांना ताब्यात देण्यात आलं. पोलीस ठाण्यात त्यांची कसून चौकशी करण्यात येते. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी तसेच हिंदू समाजातील नागरिकांनी अशा मिशनरींपासून दूर राहावं, तसेच हे प्रकार सुरू असल्यास पोलिसांना आणि हिंदू संघटनांना संपर्क साधावा असं आवाहन बजरंग दलातर्फे करण्यात आलंय. तुम्ही ऐका तरी, तुम्ही शनिवारी त्यांना काय शिकवणार होतात? शनिवारी परमेश्वराचा दिवस आहे. बस नाही, तुम्ही काय शिकवणार होतात त्यांना? तेच ना, शनिवारी. आता तुम्ही काय म्हटलात मला, तुम्ही काय शिकवणार बोललात? शनिवार काय शिकवते ह्या पोरांना काय शिकवणार असं म्हणतोय मी. विचारतो तुम्ही अभ्यास शिकवणार आहे का? तुम्ही काय शिकवणार आहे ते सांगा असं म्हणतोय. 12वी आमचं काय शिकायचं? तुम्ही काय शिकवणार सांगा ना हो. काय शिकवणार ते तरी सांगा काका, विचारतो मी तुम्हाला. हा हो बोला. शनिवार हो तेच सांगतो. तुम्ही म्हटलात ना आम्ही येऊन शिकवणार म्हणून. तुम्ही काय शिकवणार? शनिवार विषय. शनिवार विषय कसा शिकवणार? आता तुम्ही काय बोललात बायबल शिकवणार म्हणून. काय शिकवणार? शनिवार विषयी बायबल मधून शिकवणार. शनिवार विषय बायबल मधून शिकवणार. शनिवार हा वार तुम्ही शिकवणार आहे बायबल मधून. बायबलमध्ये मस्त आहे तुम्ही मग. रविवार नाही आता. तुम्ही त्यांना काय, मला आता मगाशी काय बोललात? मी त्यांना बायबल शिकवणार आहे. तुम्ही बायबल विषयी त्याला सांगत होतात. या मुलांना सगळ्यांना सांगितलात. मी काय विचारतोय तेवढं उत्तर मला होय की नाही. तुम्ही त्यांना प्रेयरला बोलवलात की नाही? तुम्ही कुठे बोलवलात प्रेयरसाठी? बोलवतो आम्ही, पण कुठे विचारलं मला उत्तर. बाकीचं नको. गोव्यात बोलव. कुठल्या चर्चमध्ये? गोव्याला येणार काय ते? कुठल्या चर्चमध्ये? हा त्यांचा विषय आहे. तुम्ही काय म्हणता? मी काय विचारतो तुम्हाला. तुम्ही प्रेयरला बोलवलात की नाही? कुठे बोलवलात? गोव्याला. आणि ते गोव्याला आले नसते तर? काहीच नाही. तुम्ही आता बोललात ना मी तुम्हाला शिकवायला येणार होतो म्हणून. तुमची जर शिकायची इच्छा असेल तर आम्ही शिकवू. असं काय शिकवू? शनिवार विषय. शनिवार हा परमेश्वराचा दिवस आहे. कोणत्या परमेश्वराचा? परमेश्वराचा म्हणजे ज्याने आकाश पृथ्वी निर्माण कोण? केली. नाव काय असेल ना? नाव काय? येशू ख्रिस्त. मग बाकीचे कुठे गेले परमेश्वर? बाकीचे वाया. मी हिंदू आहे, माझे परमेश्वर कुठे गेले? तुमचा विषय तुम्ही तुमच्या ह्याच्यात शिकवा हो. दुसऱ्या परमेश्वर ह्या लोकांना कशाला सांग, मग तुम्ही बाकीच्यांना कशाला सांगतात? ह्या पोरांना सांगायचा संबंध काय तुमचा मला सांगा. हे धर्मांतरणाचाच प्रकार आहे हा. हे येशूच शिकवणार ना शेवटी. काय शिकवत होतं तुम्ही त्यांना? बायबल शिकवत होते, मग तुम्ही येशू विषयी शिकवणार. तुम्ही गाडीत बसा.